शेवग्याच्या शेंगा मी अशा उकडून घेतलेल्या आहेत। पातेल्यामध्ये वेगळं उकडून घ्यायचं आहे, याचं पाणी टाकून द्यायचं आहे। थोडं कडू असतं ते पाणी, तर मी ते याचं पाणी घेणार नाही। मी अशा शेंगा छान अशा शिजवून घेतलेल्या आहेत, इथे बघू शकता। आणि याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे। आता आपण टमाटे टाकून जिरे आणि मोहरीची फोडणी करून आपण टमाटे टाकून घेतलेले आहे, इथे बघू शकता। आता आपण थोडी हळद टाकायची। आपण 1.5 चमचा लाल तिखट टाकणार आहोत। 1 चमचा मी इथे 1 किंवा 1.5 चमचा आपण अंबारी मसाला टाकायचा आहे। आता हे छान आपले मसाले परतून घ्यायचे। कोथिंबीर टाकून घ्यायची, इथे मी कोथिंबीर टाकून घेते। कोथिंबीर पण छान परतून घ्यायचे। आणि इथे मी आता आपलं छान अशी फोडणी झालेली आहे, इथे बघू शकता। आता आपल्या फोडणीत चांगलं तेल सुटलेलं आहे, तर इथं मी आता ही तुरीची डाळ टाकून घेणार आहे। तर इथं मी आता शेवग्याच्या शेंगा टाकून घ्यायच्या आहे। शेवग्याच्या शेंगांना चांगलं परतून घ्यायचं आहे फोडणीमध्ये, इथे बघू शकता ह्या अशा पद्धतीने। नंतर आपण 2 वाटी वरणाची डाळ टाकून घ्यायची आहे, शिजलेलं वरणाची डाळ। याच्यात वरणाची डाळ आपण 1 किंवा 2 वाटी टाकून घ्यायची आहे, इथे बघू शकता ह्या अशा पद्धतीने। इथे मी 2 वाट्या वरणाची डाळ टाकून घेतलेली आहे या भाजीमध्ये, इथे बघू शकता। अशा पद्धतीने आपल्या शेवग्याची शेंगाची भाजी तयार होते, इथे बघू शकता। शेवग्याची भाजी नक्की करून बघा, छान लागते। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा। वरून थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची। अशा पद्धतीची शेवग्याच्या शेंगाची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा। आता अंदाजानुसार आपण याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे। मी अर्धा किंवा थोडी पातळ करायची असेल तर पातळ पण करू शकतो आपण, तर अशा पद्धती आहे। तिथे अंदाजानुसार आपण मीठ टाकून घ्यायचं आहे। मी इथे 1 चमचा मीठ टाकते। मीठ टाकायचे, सगळं भाजी हलवून घ्यायची अशा पद्धतीने। तर इथे बघू शकता 1-2 उकळ्या येऊ द्यायच्या आहे। अशी छान आपली शेवग्याच्या शेंगाची भाजी तुरीच्या डाळीमध्ये तयार होते, इथे बघू शकता। तर ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। मस्त खा आणि स्वस्थ रहा।